विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण थर्मोडायनामिक्स हा टॉपिक घेऊया. आपण अगोदर एखाद्या व्हिडिओत मी बोललोयच, लक्षात घ्या की थर्मोडायनामिक्सवरती मिनिमम 3 क्वेश्चन फिक्स आहेत. त्यातले 2 तर न्यूमेरिकल्स आहेत आणि एकच थेरी क्वेश्चन येतोय. 2018च्या अगोदर तर 4 क्वेश्चन्स यायचे, त्यातले 3 न्यूमेरिकल्स असायचे. मग करा स्ट्रॅटेजी तयार. आता काय करणार सांगा बघू. मग थर्मो म्हणलं की न्यूमेरिकल्स, बरं कोणते? टेक्स्टबुक मधले आहेत तसे व्हॅल्यू सुद्धा चेंज केले नाहीत सीईटीत. मग 2019च्या पेपरमध्ये टेक्स्टबुक मधलेच न्यूमेरिकल्स आहेत तसे. मग आता काय करूया आपण, समजून घ्या. थिअरी पार्ट कोणता आहे मी तुम्हाला अगोदर सांगतो की थर्मोचा अभ्यास करताना तुम्ही ना सुरुवातीला काय करा की सगळ्या डेफिनेशन्स वाचा. अगदी कुठून? ओपन सिस्टीम, क्लोज सिस्टीम, आयसोलेटेड सिस्टीम. नेक्स्ट त्याच पेजवर इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीज, एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीज. पण थांबा, क्वेश्चन कसा येईल? विच ऑफ द फॉलोइंग इज ओपन सिस्टीम किंवा क्लोज किंवा आयसोलेटेड. म्हणजे तुम्हाला डेफिनेशन बरोबर एक्झाम्पल्स करायचे आहेत. इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी, एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, स्टेट फंक्शन. म्हणजे आपल्याला सगळ्या डेफिनेशन्स करायचे आहेत प्लस काय सांगा बघू त्याचे एक्झाम्पल्स. नंतर लॉज, फर्स्ट लॉ, सेकंड लॉ, थर्ड लॉ, हेसेस लॉ लक्षात घ्या. मॉडिफाईड फर्स्ट लॉ आलेला आहे परीक्षेत. स्टेटमेंट दिलंय मॉडिफाईड फर्स्ट लॉचं आणि दिस लॉ इज म्हणलंय आणि खाली ऑप्शनमध्ये करेक्ट कुठला आहे? मॉडिफाईड फर्स्ट लॉ. म्हणजे लॉज करायचे आहेत, डेफिनेशन्स करायचे आहेत, स्टेटमेंटवरनं लॉ ओळखता आला पाहिजे. ओके, आता याच्यानंतर मात्र एन्थाल्पीच्या डेफिनेशन्स आहेत. ओके, एवढाच पार्ट आहे. डेफिनेशन आणि लॉज पहिल्यांदा करा. आता हे झाल्यानंतर मात्र फॉर्म्युले. आणि मी तुम्हाला सांगतो तुमच्या स्ट्रॅटेजीमध्ये पहिल्यांदा ठेवा वर्क डन. ओके, वर्क डन. आता वर्क डन साठी कोणते कोणते फॉर्म्युले आहेत ते बघा, नीट लक्ष द्या. की बघा मी अगोदर पण एक्सप्लेन केलंय, आता हे रिपीट होतंय. असू दे, जे नवीन सबस्क्रायबर आहेत किंवा जे नवीन आता हे व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी ते डबलच आहे, फायद्याचं आहे. आणि ज्यांनी अगोदर बघितले त्यांची रिव्हिजन होते. म्हणजे बघा, वर्क डनचा पहिला फॉर्म्युला आहे -P(V2 - V1). P डेल्टा V. म्हणजे जर रिव्हर्सिबल प्रोसेस असेल तर हा फॉर्म्युला वापरू नका, तिथं मॅक्सिमम वर्क डनचा वापरा. इतर वेळेस मात्र हा फॉर्म्युला. आता यातलं लॉजिक काय बघा, तुम्हाला हे टेबल मी देतोय, प्रेशर, व्हॉल्यूम आणि वर्क डन. आणि सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्या की प्रेशर जर ॲटमॉस्फेरिक मध्ये दिलं असेल तर व्हॉल्यूम लिटर मध्ये घ्या, वर्क डन लिटर ॲटमॉस्फेरिक मध्ये येईल. प्रेशर जर न्यूटन पर मीटर स्क्वेअर म्हणजेच पास्कल मध्ये असेल तर व्हॉल्यूम मीटर क्यूब मध्ये घ्या, वर्क डन जूल मध्ये येईल. आता लक्ष द्या मी काय सांगतोय ते. हे टेबल अतिशय महत्त्वाचं आहे. पण इश्यू काय होतोय बघा की तुम्हाला व्हॉल्यूम दिलाय 300 सेंटीमीटर क्यूब. 300 सेंटीमीटर क्यूब. अरे पण सेंटीमीटर क्यूब म्हणजेच मिली असतात. मग 1 सेंटीमीटर क्यूब म्हणजे 1 मिली. आणि मिलीलिटरचं लिटर करताना 1000 न डिवाइड करायचं आहे, म्हणजे 10⁻³ न काय करा, मल्टिप्लाय. आलं का ध्यानात? पण जर तुम्हाला डीएम क्यूब दिला असेल तर ते लिटरच राहणार आहे. आता आणखी महत्वाचं की 100 किलो पास्कल हे अप्रॉक्सिमेटली इक्वल्स टू 101 किलो पास्कल आणि दॅट अप्रॉक्सिमेटली इक्वल्स टू 1 ॲटमॉस्फेरिक. हे डोक्यात ठेवा. म्हणजे तुम्ही अप्रॉक्सिमेटली 100 किलो पास्कलची व्हॅल्यू 1 ॲटमॉस्फेरिक घ्या. का? कारण माझी इच्छा आहे माहिती आहे का की तुम्ही हे युनिट वापरलं तर बरं होतंय. कारण एवढ्या व्हॅल्यूज घेण्यापेक्षा 1 ॲटमॉस्फेरिक. मग 1 इंटू नुसतं प्रॉडक्ट करा, डिफरन्सला तुम्ही 1 न मल्टिप्लाय करा, विषय संपला. ओके, आता आणखीन महत्वाचं काय की तुम्हाला कन्व्हर्जन आलं पाहिजे. म्हणजे लिटर ॲटमॉस्फेरिकला 101.3 न मल्टिप्लाय करा, ते जूल मध्ये कन्वर्ट होईल. ओके, त्याच्यानंतर 101.3 ला तुम्ही 4.18 न डिवाइड करा, कॅलरीज मध्ये कन्वर्ट होईल. आता ना माझ्याकडे अरिहंतचं एक बुक आहे, तर 2000 समथिंग काय 3 पासून 2007 पर्यंत जुनं पुस्तक आहे थोडंसं. सीईटीचे क्वेश्चन्स मी बघितले. त्यात क्वेश्चन कसा आलाय बघा की 4 लिटर ॲटमॉस्फेरिक इक्वल्स टू हाऊ मेनी कॅलरीज. साधं लॉजिक आहे. 1 लिटर ॲटमॉस्फेरिक म्हणजे एवढ्या कॅलरी. मग 4 लिटर ॲटमॉस्फेरिक काढायचे म्हणजे याला 4 न मल्टिप्लाय करा ना. मग 4 इंटू 101.3 डिवाइड बाय 4.18. समजून घ्या 4 ला
मोठ्या नंबरनं डिवाइड करतोय मी, हा मोठा नंबर आहे 4.1 आहे, तर आन्सर लेस दॅन 1 येणार आहे. त्यामुळे आपलं करेक्ट आन्सर 101 पेक्षा कमी येणार आहे. मग ऑप्शनमध्ये बघायचं आणि ऑप्शन चेक करायचा आणि तो तुमचं उत्तर असेल. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का की वर्क डनचा पहिला फॉर्म्युला झाला आपला. याचा स्क्रीनशॉट काढा, नंतर ते लिहून काढा. मी आता तुम्हाला दुसरा फॉर्म्युला एक्सप्लेन करतोय. आता वर्क डनचा दुसरा फॉर्म्युला बघा, मी सांगतो, लक्ष द्या. कसं आहे, तुम्हाला दिले रिॲक्शन आणि विचारले वर्क डन, पण नीट बघा, वर्क डन फॉर 1 मोल ऑफ सल्फर डायऑक्साईडसाठी त्यांनी वर्क डन विचारलंय. देताना सल्फर डायऑक्साईडचे 2 मोल दिलेत आणि क्वेश्चनमध्ये 1 मोलसाठी विचारलंय. समजून घ्या. आता मी काय म्हणतोय बघा, यासाठी वर्क डनचा फॉर्म्युला आहे डेल्टा एन आर टी, आणि डेल्टा एन काढताना मला ते 1 मोलसाठी काढायचे आहेत, पण रिॲक्शन तर 2 मोलसाठी दिले. चला मी रिॲक्शनसाठी डेल्टा एन काढताना काय करणार, डेल्टा एन महत्वाचं आहे. प्रॉडक्टचे मोल मायनस रिॲक्टंट, ते पण गॅसियस हवे आहेत. मग बघा, प्रॉडक्टचे मोल किती आहेत 2, आता रिॲक्टंटचे किती आहेत, हे 2 + 1 किती सांगा 3, मग आलं का -1. पण हे -1 व्हॅल्यू ही 2 मोलसाठी आहे, मला पाहिजे 1, म्हणजे हाफ करा, म्हणजे मला मिळणार आहे मायनस आणि -1/2. आर ची व्हॅल्यू 8.314, टेम्परेचर 50 डिग्री सेल्सिअस, मग त्या 50 मध्ये 273 ऍड करा, सोडवा, तुम्हाला तुमचा आन्सर मिळेल. मग यात काळजी काय घ्यायची लक्षात घ्या की वर्क डन किती मोलसाठी. आता हे जर वर्क डन मला 4 मोलसाठी विचारलं असतं, हे तर 2 मोल दिलेत, विचारले 4 मोल, तर मी याला 2 न मल्टिप्लाय केलं असतं. आता सगळ्यात महत्वाचं, मायनस इंटू मायनस प्लस, म्हणजे वर्क डन या केसमध्ये पॉझिटिव्ह येते. मला सांगा, पॉझिटिव्ह म्हणजे कन्क्लुजन विचारतील, पॉझिटिव्ह म्हणजे कॉम्प्रेशन. ओके, मग कॉम्प्रेशन म्हणजे वर्क डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग, हे सुद्धा विचारू शकतील. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, वर्क डन काढायचा दुसरा फॉर्म्युला पण मी तुम्हाला एक्सप्लेन केला रिॲक्शन वरून, आणि फॉर्म्युला तुमच्या समोर आहे डेल्टा एन आर टी. आता वर्क डन काढण्यासाठी अजून एक फॉर्म्युला आहे, सांगतो बघा. की मग वर्क डन काढण्याचा फॉर्म्युला आहे, आपण फर्स्ट मॅथमॅटिकल इक्वेशन फॉर फर्स्ट लॉ, की डेल्टा यू इक्वल्स टू क्यू प्लस डब्ल्यू. म्हणजे तुम्हाला क्यू जर दिली असेल, हीट ॲब्सॉर्ब किंवा हीट इव्हॉल्व, चेंज इन इंटरनल एनर्जी दिला असेल तुम्हाला, तर तुम्ही वर्क डन फाइंड आउट करू शकताय. म्हणजे हा तिसरा फॉर्म्युला वर्क डनचा. पण जर आयसोथर्मल रिव्हर्सिबल प्रोसेस असेल, तर त्या केसमध्ये मॅक्सिमम वर्क डन फॉर्म्युला 2.303 NRT log to the base 10 V2 upon V1 किंवा P1 upon P2, V2 upon V1 किंवा P1 upon P2. मग असले टफ कॅल्क्युलेशन एक्झाममध्ये येतील का? आलेत, या वर्षीच नीटला आला हा प्रश्न, नीटच्या एक्झाममध्ये. तर बघा, पण इतकं सोपा होता तो, एक्सपान्शन होतं. मग एक्सपान्शनमध्ये वर्क डन निगेटिव्ह आणि एकच ऑप्शन निगेटिव्ह होता, तेव्हा ते सॉल्व्ह करावंच लागलं नाही. पण तुम्हाला बोर्डला इथल्या व्हॅल्यू इझी देतील. म्हणजे तुम्हाला V2 समजा 100 देतील, V1 10 देतील, मग 100 upon 10 10 आणि लॉग टू द बेस 10 आणि 10 म्हणजे व्हॅल्यू काय येईल 1, इझी देतील. इझी कॅल्क्युलेशन तुम्हाला करायचं आहे, लक्षात घ्या. मग विद्यार्थी मित्रांनो, वर्क डनचे कुठले कुठले फॉर्म्युले घेतले, पी डेल्टा व्ही, ठीक आहे, मायनस पी डेल्टा व्ही मायनस डेल्टा एन आर टी, डेल्टा यू इक्वल्स टू क्यू प्लस डब्ल्यू, त्याच्यानंतर अजून काय सांगा, डब्ल्यू मॅक्स. मग विद्यार्थी मित्रांनो, 4 फॉर्म्युले आहेत, पुष्कळ न्यूमेरिकल्स आहेत, लक्षात घ्या. सॉल्व करा, तुम्हाला तुमचा आन्सर मिळेल. आता आपण स्टँडर्ड एन्थॅल्पी, त्याच्यानंतर बॉन्ड एनर्जी, त्याच्यानंतर हेसेस लॉ ह्याचं डिस्कस करूया. आता सुरुवातीला आपण ना स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन शी रिलेटेड क्वेश्चन्स घेऊया आपण. बघा, या रिॲक्शनसाठी एन्थॅल्पी चेंज त्यांनी दिलाय. ओके, डेल्टा एच व्हॅल्यू, स्टँडर्ड व्हॅल्यू त्यांनी दिले, लक्षात घ्या. एफ म्हणजे फॉर्मेशन, मग कार्बन डायऑक्साईडसाठी स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशनची व्हॅल्यू दिले, वॉटरसाठी दिले आणि बेन्झिनसाठी विचारले. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय सोपं आहे. तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, रिॲक्शनसाठी जी डेल्टा एचची व्हॅल्यू असते ना, ती कशी काढली ते मी फक्त समजून घ्या. प्रॉडक्ट मायनस रिॲक्टंट. पण प्रॉडक्टमध्ये बघा, मी आता रफ करतोय, लक्षात घ्या की कार्बन डायऑक्साईडचे किती मोल आहेत सांगा, 6. मग तुम्ही 6 न मल्टिप्लाय करा या व्हॅल्यूला, कार्बन डायऑक्साईडच्या फॉर्मेशनच्या व्हॅल्यूला, ती आहे -393.5, प्लस 3 न मल्टिप्लाय करा वॉटरच्या व्हॅल्यूला, ती व्हॅल्यू एवढी आहे -285.8. हे झालं प्रॉडक्ट मायनस रिॲक्टंट सॉरी, काळजी घ्या,
मग इथं जे आहे ना लक्षात घ्या, बेन्झीन त्याचा कोएफिशियंट 1च आहे, त्याच्यामुळे मी असं लिहितो की फॉर्मेशन स्टँडर्ड ऑफ C6H6 हे माहित नाही आपल्याला. आता समजून घ्या याची व्हॅल्यू दिले ना आपल्याला, मग ती व्हॅल्यू इथं पुट करतो ना मी. किती आहे सांगा, -3267 किलो जूल मध्ये सगळ्या व्हॅल्यू घेतल्यात मी. किलो जूल आणि किलो जूल. ह्याच्या पुढचं कॅल्क्युलेशन करा ना तुम्ही, तुम्हाला ही व्हॅल्यू विचारले ना. आणि हो, तुमच्या लक्षात आलं का की O2 असेल मॉलिक्यूल, त्याची व्हॅल्यू 0 असते, स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन. आता काय होणार बघा, हे मायनस आहे, ह्याचा प्रोडक्ट पण मायनस येईल, पण याची व्हॅल्यू काढायची, मग ते मायनस नको आहे, मी इकडं प्लस आणतो, हे मायनसचं प्लस, ॲडिशन, मल्टिप्लिकेशन आणि सबस्ट्रॅक्शन करायचं आहे. इझिली तुम्ही करू शकता. मग स्टँडर्ड एन्थाल्पीचा इश्यू काय आहे बघा, की तुम्हाला पुस्तकातला हे सॉल्व प्रॉब्लेम आहे 97 पेजवरचं, हे सगळं दिलेली रिॲक्शन आहे, पण जर रिॲक्शन दिली नाही तर रिॲक्शन लिहायला जमल्या पाहिजे. तर मी आता काय करतोय बघा, लक्ष द्या, मी तुम्हाला ना 2 रिॲक्शन लिहून दाखवतो फॉर्मेशनच्या. चला आता फॉर्मेशन ऑफ कार्बन मोनॉक्साईड ऐका. कार्बन मोनॉक्साईडचं फॉर्मेशनची रिॲक्शन मला लिहायची आहे. त्या केसमध्ये फॉर्मेशनमध्ये अगोदर प्रॉडक्ट लिहा. कार्बन मोनॉक्साईड हा गॅसियस आहे, त्याचा एकच मोल घ्यायचा आहे, कारण डेल्टा एचची व्हॅल्यू ही पर मोल म्हणजे एका मोलसाठी दिलेली असते. आता यासाठी लागणारे रिॲक्टंट कार्बन आणि ऑक्सिजन. आता बॅलन्स करायचं, इकडे ऑक्सिजन एकच आहे, इकडे किती आहेत 2, मग याला 2 नका मल्टिप्लाय करू, कारण ज्याचं फॉर्मेशन आहे त्याचा एकच मोल पाहिजे. मग याला सरळ सरळ हाफ घ्या ना. थर्मोच्या ज्या रिॲक्शन्स आहेत ना त्यात फ्रॅक्शन्स आपण घेऊ शकतो. मग फॉर्मेशन कळालं, पहिल्यांदा हे लिहायचं प्रॉडक्ट. कंबशन, आता कंबशन आपण मिथेनचं कंबशन करूया. मिथेन गॅस आहे, कंबशन म्हणजे O2. प्रॉडक्ट ठरलेत कुठले सांगा, CO2 आणि H2O लिक्विड, CO2 गॅसियस, O2 गॅसियस. कुणाचं कंबशन करतोय, मिथेन, त्याचा एकच मोल, त्याला आता परत बॅलन्स करायचं नाही. हायड्रोजन 2 आहेत ना, 4 आहेत ना, ट्वाईस न मल्टिप्लाय करा. ऑक्सिजन 4 झाले, ट्वाईस झाली, रिॲक्शन बॅलन्स. आणि प्रत्येक रिॲक्शनमध्ये तुम्हाला आता आणखीन एक टाईप सांगतो, लक्षात घ्या. इकडे बघा, हा फॉर्म्युला सगळ्यांना माहित आहे, डेल्टा H इक्वल्स टू डेल्टा U प्लस डेल्टा NRT. ओके, मग हे जे आहे ना एन्थाल्पी चेंज हा ॲट कॉन्स्टंट प्रेशर आहे, हा कॉन्स्टंट व्हॉल्यूम आहे. तुम्हाला जर म्हणलं ना एन्थाल्पी चेंज ॲट कॉन्स्टंट प्रेशर कॉन्स्टंट व्हॉल्यूम मधला डिफरन्स काढा, तर तुम्हाला डेल्टा H मायनस डेल्टा U काढायचं आहे. म्हणजे परत कोण काढायचं आहे, डेल्टा NRT. डेल्टा एन साठी रिॲक्शन जमली पाहिजे ना, म्हणजे रिॲक्शन मोस्ट इम्पॉर्टंट आहे थर्मोडायनामिक्समध्ये. आणि हेसेस लॉ मध्ये सुद्धा परत रिॲक्शन्स आहेत. आता मित्रांनो समजून घेण्याचा प्रयत्न करा, मी काय सांगतोय बघा. या केसमध्ये जर डेल्टा एन ची व्हॅल्यू 0 आली, बघा ही सिंपल रिॲक्शन लिहूया. कार्बन सॉलिड आहे, ऑक्सिजन गॅसियस आहे, कार्बन डायऑक्साइड गॅसियस, रिॲक्शन ऑलरेडी बॅलन्स आहे. मग 1 - 1 सॉलिड आपण कन्सिडर करत नाही, मग 1 - 1 डेल्टा एन ची व्हॅल्यू काय येणार, 0. मग या रिॲक्शनसाठी डेल्टा एच इक्वल्स टू डेल्टा यू येईल ना. मग सीईटीत आलेला क्वेश्चन आहे, फॉर विच ऑफ द फॉलोइंग रिॲक्शन डेल्टा एच इक्वल्स टू डेल्टा यू असं त्यांनी विचारलंय. मग विद्यार्थी मित्रांनो, जर डेल्टा एन 0 आलं तर हे दोघं इक्वल असतील, पण जर डेल्टा एन निगेटिव्ह आलं तर डेल्टा एच स्मॉल होईल आणि डेल्टा यू जास्त असेल. डेल्टा एन पॉझिटिव्ह आलं तर डेल्टा एच जास्त होईल आणि डेल्टा यू काय होईल, कमी. मग तुमच्या लक्षात आलंय, म्हणजे तुम्हाला स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशनच्या वेळेस काय करायचं आहे लक्षात घ्या, की तुम्हाला प्रॉडक्ट मधून रिॲक्टंटची त्या व्हॅल्यू मायनस करायचं आहे, दॅट इक्वल्स टू त्यांनी दिलेली व्हॅल्यू. तुम्ही पुस्तकातले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. आता बॉन्ड एन्थाल्पीला मात्र उलट आहे, त्याचं न्यूमेरिकल मी नाही घेणार कारण इझी आहे आणि बोर्डला पण बहुतेक आलं होतं, जरा चेक करा. बॉन्डच्या बाबतीत मात्र काय करायचं आहे की रिॲक्टंट मायनस प्रॉडक्ट करायचं, हे लक्षात घ्या. इथं सगळ्या ठिकाणी आपण प्रॉडक्ट मायनस काय करतोय, रिॲक्टंट. इथं मात्र काय, रिॲक्टंटचे बॉन्ड. आता होतं काय बघा, समजा CH3 आणि OH असेल, समजून घ्या बरं का. इथं कार्बन हायड्रोजन 3 बॉन्ड असणार आहेत, त्याची व्हॅल्यू तुम्हाला दिली असणार आहे. आणि कार्बन OH 1 बॉन्ड असणार आहे, त्याची व्हॅल्यू तुम्हाला दिली असणार आहे. त्यामुळे तुम्हाला त्या तशा टोटल व्हॅल्यूज काढाव्या लागतील. आता ह्या टॉपिकमध्ये ना हेसेस लॉ आहे, त्याच्यानंतर आपल्याला एन्ट्रॉपी चेंज आहे, त्या गोष्टी आपण आता डिस्कस करूया. विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या आता, की तुम्हाला तो गिब्स फ्री एनर्जी चेंज, ठीक आहे, त्याचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे की G इक्वल्स टू H मायनस TS. मग डेल्टा G इक्वल्स टू डेल्टा H मायनस T डेल्टा S, ठीक आहे, बरोबर आहे. आता समजून घ्या
की तुम्हाला काय केलं जातील, सगळ्या व्हॅल्यू दिल्या जातील. तुम्ही टेक्स्टबुक मधलेच न्यूमेरिकल करायचे. मी कुठली PDF वगैरे शेअर करणार नाही आहे. का? गरजच नाही आहे. टेक्स्टबुकमधले प्रॉब्लेम जर आहे तसे येत असतील तर तुम्ही तेच सॉल्व्ह करा ना. उगाच फापट पसारा नकोच आहे. मग आता लक्ष द्या की डेल्टा जी ची व्हॅल्यू जर निगेटिव्ह असेल तर रिॲक्शन स्पॉन्टेनियस. रिॲक्शन कशी असेल सांगा? स्पॉन्टेनियस. जर डेल्टा जी ची व्हॅल्यू ग्रेटर दॅन 0 असेल तर नॉन स्पॉन्टेनियस. पण जर डेल्टा जी ची व्हॅल्यू 0 असेल तर काय होणार सांगा? ॲट इक्विलिब्रियम असणार आहे. समजा डेल्टा जी ची व्हॅल्यू मी 0 घेतली तर हे मायनस इकडं प्लस होतील. टी डेल्टा एस इक्वल्स टू डेल्टा एच. त्यामुळे टी इक्वल्स टू काय येणार आहे? डेल्टा एच अपॉन डेल्टा एस. डेल्टा एच अपॉन डेल्टा एस. आता होतोय काय बघा, मी तुम्हाला सांगतोय काय ते लक्ष द्या की टेक्स्टबुकमध्ये ना पेज नंबर 111 या पेजवरती जे न्यूमेरिकल्स दिलेत ते सॉल्व्ह करा. तुम्हाला काय क्वेश्चन्स असतील माहिती आहे का? मी अगोदर सांगितलं तुम्हाला व्हॅल्यू सगळ्या दिल्यात. डेल्टा जी ची व्हॅल्यू काढायची आहे. त्यांनी विचारलं रिॲक्शन स्पॉन्टेनियस आहे का नॉन स्पॉन्टेनियस. ते जे डेल्टा जी ची व्हॅल्यूवर ठरणार आहे ना. आणि तुम्हाला सांगू का इकडे एक टेबल पण दिलेलं आहे त्याच पेजवर 110 वरती म्हणूया आपण. मग तुम्हाला काय करायचं सांगू का? लक्षात घ्या की 108 पासून ते लास्ट पेज पर्यंत रीडिंग करा. त्यातल्या फॉर्म्युलाची लिस्ट तयार करा. आता समजून घ्या बघा की मी एक फॉर्म्युला तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या, समजून घेण्याचा प्रयत्न करा की डेल्टा एस इथे एक फॉर्म्युला आहे बरं का 107 पेजवरती. मग डेल्टा एस इक्वल्स टू क्यू रिव्हर्सिबल अपॉन टेम्परेचर. त्यांनी सेम क्वेश्चन 2019 ला विचारलाय. चेंज इन एंट्रॉपी इज गिवन बाय डेल्टा एस. फॉर्म्युला काय सांगा? क्यू रिव्हर्सिबल अपॉन टेम्परेचर. समजून घेण्याचा प्रयत्न करा. मग विद्यार्थी मित्रांनो थर्मोडायनॅमिक्समध्ये ना मी काय क्वेश्चन्स येणार आहेत हे तुम्हाला मी एक्सप्लेन केले. न्यूमेरिकल्स वरती वाटल्यास तुम्ही जर म्हणला तर सेपरेटली टेक्स्टबुकमधले जे काही टफ न्यूमेरिकल्स आहेत वाटल्यास ते मी तुम्हाला सॉल्व्ह करून देईन. पण माझी काय इच्छा आहे माहिती आहे का? हे तुम्ही स्वतःहून करा. टेक्स्टबुकमध्ये सॉल्व्ह प्रॉब्लेम आहेत ते तुम्हाला बघायचे आहेत. अतिशय इझी न्यूमेरिकल्स बोर्डला येत आहेत, लक्षात घ्या. त्याच्यामुळं कसं बोर्डला म्हणतो CETला येत आहेत, लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळं प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे. मग विद्यार्थी मित्रांनो करा सुरुवात. मग बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.